नमस्कार मंडळी. आजची जी भाजी आहे, जी पावसाळ्यातच भेटली जाते आणि ही पावसाळ्यातच खाल्ली जाते. बांबूचं झाड तुम्हाला माहितीच असणार. तर ते बांबूचं झाड असतं ना, त्याला पावसाळ्यामध्ये ना कोवळा कोंब येतो. कोवळा कोंब असतो ना, तो घ्यायचा आणि मग असं ना आपल्याला सोलून घ्यायचा तो कोंब. हा जो सफेद असा कोवळा जो भाग असेल ना, तो आपल्याला घ्यायचा आहे. जेवढा तो सफेद कोवळा भाग आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. कडक जो भाग आहे तो आपल्याला घ्यायचा नाहीये. कापताना तुम्हाला नक्की कळणार, की तो कोवळा भाग आहे सहज तो कापला जातो. फक्त वरचं जे साल असतं ते आपल्याला सगळं काढून घ्यायचं आहे. तर मी सुरीने हे सगळं साल काढून घेतलेलं आहे. हे बघा आणि मस्तपैकी असं बघा सफेद असा भाग आहे. आता तुम्हाला मी कट करून दाखवते. सहज असा कट होतो. आता आपल्याला ना मी हे वरचं बघा जे आहे ते बाकीचं मी सगळं काढून घेते असं हे साल थोडं-थोडं आणि मी विळीनी हे कट करून घेणार आहे. कारण सुरीने मला शक्यतो बारीक कट करायला जमत नाही. त्यामुळे मी विळीवरच हे सगळं कट करून घेणार आहे. तर आता हे झालेलं आहे. सगळा असा कोवळा भाग मी काढून घेतलेला आहे. हे बघा. आता हे विळीवर मी तुम्हाला चिरून दाखवते कसं चिरायचं ते. तर आधी मी एक कोंब होता तो मी आधी कट करून घेतला. दुसरा कोंब तुम्हाला मी दाखवते कशा पद्धतीत मी कट केलेला आहे. तर हे बघा. असं थोडं-थोडंसं बारीक-बारीक केलं ना, की बारीक असा कोवळा कोंब चिरला जातो. तर मी अशा पद्धतीत चिरते किंवा तुम्ही किसणीवर सुद्धा किसू शकता हा कोंब. तर अशा पद्धतीमध्ये हा मी कोवळा कोंब असा बारीक-बारीक चिरून घेणार आहे. हे बघा. सहज आपला कापला जातो हा कोंब. तर आता हा सगळा कोंब मी कट करून घेतलेला आहे. आता ह्याची एक पद्धत असते भाजी करायची पण. केचा कोंब आहे ना सहजासहजी जे रात्रीच कापून आहे ना असा पाण्यामध्ये ठेवायचा असतो. तर एक दिवस असं तर मी रात्रभर मी पाण्यामध्ये ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी याची भाजी करायची असते. तर आता रात्रभर हे पाण्यामध्ये मी ठेवून देते. हे बघा. झाकण लावून रात्रभर ठेवते. सकाळी तुम्हाला दाखवते जेव्हा मला भाजी करायची तेव्हा. तर हे बघा. तर रात्रभर मी कणकेचा कोंब ठेवला होता. आता ह्याचं पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर असं दाबून-दाबून ह्याचं पाणी काढून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीमध्ये. तर एकदा मी करून घेतलेलं आहे. दुसऱ्यांदा परत पाणी घ्यायचं आणि दुसऱ्यांदा असंच परत आपल्याला एकदा धुवून घ्यायचं आहे. हे बघा आणि तसंच आपल्याला पाणी आपल्याला दाबून-दाबून काढून घ्यायचं आहे. हे बघा. अशा पद्धतीने मी 2 वेळा केलेलं आहे. तर तुम्ही अशी ही भाजी चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर भाजी आता स्वच्छ मी धुवून घेतलेली आहे. आता आपण काय करायचं गॅसवर एक पातेल्यामध्ये पाणी ठेवायचं आहे. पाणी थोडं गरम करून घेतलेलं आहे. ह्यामध्ये आपल्याला ना भाजी 10-15 मिनिटं आपल्याला वाफवून घ्यायची आहे. हे बघा. 10-15 मिनिटानंतर आपण गॅस बंद करायचं आहे आणि ह्याचं पाणी पूर्ण काढून टाकायचं आहे. आता मी भाजी करून दाखवते. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली, तेल घातले, 2 मोठे आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले, व्यवस्थित परतून घ्यायचे. यामध्ये 1 चमचाभर मी आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. आलं, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट मी करून ठेवली होती, तीच घातलेली आहे. आता ह्यामध्ये मोठ्या आकाराचा टोमॅटो घातलेला आहे, तो बारीक चिरून घालायचा आहे आपल्याला. टोमॅटो व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता एकदा व्यवस्थित परतून घेते आणि मग झाकण ठेवून आपल्याला वाफ काढून घ्यायची. 2 मिनिटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. हे बघा. व्यवस्थित आता परतून घेते. आता ह्यामध्ये काही मसाले आपल्याला घालून घ्यायचे आहेत. तर टोमॅटो व्यवस्थित परतून घेतला आहे. यामध्ये हळद घातलेली आहे. काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. मालवणी मसाला घातलेला आहे. मालवणी मसाला मी 1 चमचाभर घातलेला आहे आणि गरम मसाला घातला आहे पाव चमचाभर आणि हिरवी मिरची. जर तिखट वगैरे जर कमी झालं तर हिरवी मिरचीमुळे तिखटपणा व्यवस्थित ह्या भाजीला लागतो. तर व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून घेतला आहे. आता ह्या भाजीमध्ये ना काहीतरी कडधान्य घालायचं. तर मी चण्याची डाळ घातलेली आहे. खूप छान लागते चण्याची डाळ ह्यामध्ये. 1-2 तास भिजत ठेवायची आणि ही चण्याची डाळ आपण घातलेली आहे. ती डाळ व्यवस्थित परतून घ्यायची. आता ह्यामध्ये आपल्याला जे कणकेचं कोंब आपण वाफवून ठेवलं होतं ते घालायचे. तर अशी ही भाजी आपण ह्यामध्ये घालून व्यवस्थित परतून घ्यायची. भाजी व्यवस्थित परतून घेते. आता ह्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. थोडंसं गूळ घालायचं आहे. त्यामुळे छान टेस्ट येते भाजीला. तर भाजी आता व्यवस्थित एकदा मिक्स करून घेते. झाकण लावायचं आहे आणि त्याच्यावर पाणी घालायचं आहे किंवा थोडंसं तुम्ही भाजीमध्ये पाणीसुद्धा घालू शकता. मी झाकणावर पण पाणी घातलं आणि भाजीमध्ये सुद्धा थोडं पाणी घातलं होतं आणि 10 मिनिटानंतर आपल्याला ही भाजी परत बघायची आहे झाकण काढून. मस्तपैकी अशी भाजी झालेली आहे. मिक्स करून घ्यायची आहे. आता आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे ओलं खोबरं. ओलं खोबरं नाही घातलं तर कुठलीच भाजी तयार होत नाही. भरपूर असं ओलं खोबरं घातले. व्यवस्थित ही भाजी परतून घ्यायची आहे. हे बघा मिक्स करून घेतली ही भाजी सगळी. भाजी आता सगळी मिक्स करून घेतलेली आहे. ह्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची वरून.
एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तयार आहे कणकेच्या कोंबाची भाजी. पावसाळा स्पेशल ही भाजी आहे. नक्की करा, मुलांना खाऊ घाला. नक्की ही भाजी सगळ्यांना आवडेल आणि पावसाळ्यात ही भाजी भेटली तर नक्कीच करून मुलांना द्या. आणि त्या भाजीपासून तुम्ही कटलेट करू शकता किंवा मुलांना भजी करून देऊ शकता किंवा तुम्ही कापे करून देऊ शकता. अशा साध्या पद्धतीत तुम्हाला ही मी भाजी दाखवलेली आहे आणि नक्की करा ही भाजी. आवडली असेल तर नक्कीच मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. चला भेटूया आपण पुढच्या अशाच नवीन रेसिपीमध्ये.